नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा आपण चाललो आहे आपल्या शेतातली कामं करायला. म्हणजे मागच्या वेळेस मित्रांनो, जसं आपण मागच्या वेळेस मित्रांनो पाऊस पडायच्या अगोदर आपण जसे भात पेरणी केली, नंतर लावणीच्या अगोदर मित्रांनो जे आपण फोड करतो, मग ते फोड केलं. नंतर थोड्या दिवसांनी तर बेर करतात. बेर करण्याची आपण व्हिडिओ मित्रांनो काढली नाही. पण आता मित्रांनो, आता आपल्या गावामध्ये मित्रांनो, आता आमच्या गावामध्ये एकांचा मित्रांनो आज भात लावणी आहे, तिकडेच चाललो आहे. आणि मागच्या वेळेस मित्रांनो तुम्ही जेवढं पण नांगर जे बघितलं असेल मित्रांनो, जेवढं पण मित्रांनो भात पेरणी आणि म्हणजे भाताची फोड केली ते तुम्हाला बैल नांगराचा मित्र बघायला भेटलं असेल. पण ह्यावेळेस मित्रांनो आज ट्रॅक्टरचा तुम्हाला नांगर बघायला भेटेल. तर मित्रांनो फायनली आता त्याचा भात लावायला सुरुवात झाली. इकडे समोर भात लावतात, इकडे समोर भात लावतात आणि हे 2 चोंडे तर राहून झाले ते सर्व आणि खालती नांगर जातं बघा. तर आपण आता खत घेऊन चाललो इकडनं. आता आमचा भात लावून झाला होता अर्धा दुपारच्या मित्र 1 वाजता मित्रांनो. आता भात लावून झाला आहे. आता फक्त मित्रांनो आता जेवण आलं आपला जेवण आलं मित्रांनो आता. आणि जेवण मित्रांनो आता शेतामध्येच करणार आहे, तुम्ही बघायला भेटेलच. आणि आता मी मित्रांनो धांडणी पाणी नेण्यासाठी आलो मित्रांनो. आता बघा झरा पडतो मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये पाय टाकला खदुबेला पाणी आता आणि पूर्ण निवळ पाणी होतं मित्रांनो. आता तिकडे आपल्या झरात पाणी भरायचं आहे. आपल्या घरातून पाणी आणण्याची गरज नाही. आपण कोकणामध्ये आपलं तुम्हाला माहिती आहे फुल नॅचरल पाणी, एकदम प्युअर एकदम फिल्टर होऊन आलेलं पाणी मित्रांनो. वरनं मित्रांनो पूर्ण जंगलातून आपल्या रानातून मित्र फिल्टर होऊन पाणी आलेला मित्र हा पाणी आहे बघा. ह्या आपल्याला पाणी आता घेऊन जायचं प्यायला. चला थोडा भात लावून झाल्यानंतर जेवण केलं. नंतर मित्रांनो आता पुन्हा एकदा मित्रांनो गावाचा मी सुरू केलं मित्रांनो. बघा मित्रांनो, हे जे सोंडे तुम्हाला दिसतात 1 2 3 4 5 6 हे 6 चोंडे मित्रांनो जेवायच्या अगोदर मित्रांनो लावून झाले सर्व. तर मित्रांनो खूप मजा आली. पण मित्रांनो मजा तेव्हा येते मित्रांनो भात लावायला, जेव्हा मित्रांनो पाऊस जेव्हा कंटिन्यू चालू असेल आणि खालती जेव्हा भात लावतो तेव्हा मित्रांनो भात लावायची मजा येते मित्रांनो. ती जगा पलीकडेची मजा असते मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आजचा मित्र आपलं भात लावणी जी होती, जी आमच्या गावातली आजच्या दिवसाची मित्र भात लावणी झाले. अजून मित्र 4 चोंडे आहेत मित्रांनो. हे समोर तुम्हाला 4 चोंडे दिसतात. आज मित्रांनो पाणी पुरेसं नव्हतं मित्रांनो. आणि त्या ती जी दाढ तुम्हाला दिसते समोर, तर दाढीला मित्रांनो पाणी पुरेसं नव्हतं. बघा पाणी आज खूप कमी आहे. पावसावर सर्व डिपेंड. मागच्या वेळेस मला असं बोललेलो मी फोड ज्यावेळेस फोड करत आपण त्यावेळेस मला बोललेलो
ही सर्व पावसावर मित्रांनो आहे, जो सर्व पावसावर अवलंबून आहे. पाऊस पडला तर मित्रांनो आपली भात लावणी चांगल्या तऱ्हेने आपण करू शकतो. पण ऊन बघा किती पडलं आहे. भात लावणीच्या टायमाला मित्रांनो ऊन पडलं आहे. निसर्ग मित्रांनो खूप सुंदर वाटतं बघायला. असं बघायला म्हटलं तर बघा किती सुंदर वाटतं निसर्ग. बघा खूप मस्त वाटतं आहे. पण ह्या टायमाला भात लावणीचं टायमिंग आलं आहे. तर मित्रांनो आपल्याला गावाला मित्रांनो आता खूप गरजेचं म्हणजे तो पाऊस मित्रांनो नसेल तर आपली ही भात लावणी आपण जी करायची आहे, हे भात लावून झालं मित्रांनो खालचं. ह्यांच्यापुरतं मित्रांनो पाणी होतं, पण ह्यांना पण मित्रांनो एवढा पुरेसा पाणी भेटलं नाही. आम्ही सर्व प्रत्येक बांध फोडून मित्रांनो पाणी खालती प्रत्येक चोंडामध्ये घेतलं. पण ह्या चोंड्या मित्रांनो पाणी तेवढं घेता नाही आलं आम्हाला. ह्या पूर्ण दाढीला मित्रांनो पाणी उद्या लागणार आहे. तर उद्या मित्रांनो ही दाढ आम्ही करणार आहे. उद्या परत पुन्हा एकदा मला या जमलं तर मित्रांनो नक्की येईल. हे बघा हे 4 चोंडे लावायचे आहेत. बघा इथे एक दाढ आहे आणि हे 3-4 चोंडे आहेत मित्रांनो. हे प्रत्येक दाढ चोंडे लावायचे आहेत. तर बघू मित्रांनो पाऊस पडतो की नाही. पावसावर सर्व मित्रांनो असं पावसावर सर्व डिपेंड आहे. पाऊस जसं पडला तर मित्रांनो आपली भात लावणी चांगल्या तऱ्हेने होईल. तर चला आजच्या दिवसाला मित्रांनो एवढंच. जितकं तुम्हाला दाखवता आलं तितकं तुम्ही बघितलं असेल तर नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर